चिखलाचं साम्राज्य चालू मला वाटतं असल्यामुळे की मिनिटाला एक अपघात होतो. दोन लहान मुलांनी एक व्हिडिओ करून त्या संदर्भात अख्ख्या देशाचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर तिथे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे जाऊन आले, इतर सुद्धा काही प्रमुख लोक जाऊन आले. पण तुम्ही म्हणताय की अधिकारी जर गुंडांच्या भूमिकेत असतील, ठेकेदारांच्या बाजूने असतील आणि आवाज उठवणाऱ्यांना धमक्या देत असतील तर रस्ता कसा होईल? त्या गुंडांच्या टोळ्या महापालिकेत आहेत, ते आता स्पष्ट दिसतंय. आमदारांची मुदत त्या ठिकाणी ठेकेदार आहे अशी देखील माहिती समोर आली. बघा, हे सरकार जे आहे केंद्रापासून महाराष्ट्रापर्यंत हे ठेकेदारांच्या करंगळीवरतीच उभा आहे. फक्त ठेकेदारी, याशिवाय दुसरं काही नाही. 25% आधी घ्यायचे, कामाचा पत्ता नाही. महापौर